गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण बघणार आहोत नातवंडास पत्र. लेखक आहे नंदू नाटेकर. जन्म 1933. हे आपल्या भारताचे माजी बॅडमिंटन राष्ट्रीय म्हणजे नॅशनल विजेते आहेत आणि यांनी भारतासाठी 15 वर्ष त्यांनी भारतासाठी खेळले. तर त्यांच्या या कारकिर्दीत त्यांना 100पेक्षा जास्त राष्ट्रीय नॅशनल आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना एकूण 6 वेळा मेन्स सिंगल नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये, मेन्स डबल नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये असे एकूण 6 वेळा आणि मिश्र दुहेरी राष्ट्रीय स्पर्धेत एकूण 5 वेळा विजेतेपद मिळाले आहेत. 1961 साली त्यांना अर्जुन पुरस्काराने जो खेळाडूसाठी असतो त्याने सन्मानित करण्यात आले आहेत. प्रस्तुत पाठामध्ये लेखकांनी सांगितलं म्हणजे लेखक कोण आहेत ते नंदू नाटेकर आहे. त्यांनी आपल्या नातवंडांना सांगितलं आहे की निसर्ग म्हणजे नेचरमध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे, खेळणं गरजेचं आहे. बालपण म्हणजे आपलं चाइल्डहूड समृद्ध करण्यासाठी आपल्याला परिश्रम केलं पाहिजे, उज्ज्वल यश मिळवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी आपल्या नातवंडांना हा मेसेज देण्यासाठी पत्र लिहिलं आहे आणि या पत्रातून ते आपल्या नातवंडांना संदेश देत आहेत. तर प्रस्तुत पाठ हा आजी आजोबांची पत्र या पुस्तकातून घेतला आहे. या पत्रामध्ये आजोबा म्हणजे नंदू नाटेकर हे आपली नातवंड उद्धव, मेघा, मिहिका, जान्हवी यांना पत्र लिहून सांगत आहेत की तुम्ही कसं राहिलं पाहिजे किंवा त्यांचं बालपण कसं गेलं याविषयी ते सांगत आहेत. कितीदा तरी मनामध्ये येतं की तुमच्या चौघांबरोबर बसावं, बोलावं तर आणि त्याच्यावर मनसोक्त गप्पा माराव्या आणि मग सांगावं की आमचं बालपण कसं गेलं, आम्ही कसं खेळलो, कसं मोठे झालो, कॉलेजात कसे गेलो, शाळेमध्ये कसं गेलो, मित्रांकडून शिक्षकांकडून, शाळेकडून, पुस्तकातून आम्हाला काय काय शिकायला मिळालं. तर तुमचे आजी आजोबा म्हणजे आमचे आजी आजोबा म्हणजे तुमचे पणजी पणजोबा यांच्याकडून आम्हाला काय शिकायला मिळालं हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. पण वेळ नसल्यामुळे, तुमची शाळा हे सगळं असल्यामुळे वेळ मिळत नाही. म्हणून असं विचार केला की पत्रामधून सांगावं आणि म्हणून आम्ही तुम्हाला हे पत्र मी लिहित आहे. प्रत्यक्षात बोलताना म्हणजे कधी कधी हम लोग से फेस टू फेस रहते हैं तो ऐसा फ्रीडम नहीं रहता है और वो फ्रीडम लेने के लिए वो चाहते हैं कि मैं वो फ्रीडम से बात करूं. तर मनासारखे बोलता येत नाही. तर हे शिकायला मी जेव्हा शिकायला म्हणजे नंदू नाटेकर म्हणजे आजोबा जेव्हा शिकण्यासाठी लहानपणी सांगलीला होते त्यावेळेला सांगली म्हणजे काय महाराष्ट्रातलं एक लहानसं गाव. त्यावेळेला शाळेमध्ये मोठं मैदान होतं, शाळेमध्ये बाग होती, मनसोक्त खेळायचे, हुंदडायचे, झाडावर चढायचे, पाऊस आला की चिंब भिजायचे. निदान सुट्टीमध्ये तरी तुमच्या मोठ्या शहरामधून बाहेर पडून थंड हवेच्या गिरीस्थानावर म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहता मुलांनो, तुम्हाला बाहेर जाता येत नाही, मोकळं मैदान नाही. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, निदान सुट्टीमध्ये तरी थंड हवेच्या ठिकाणी गेले पाहिजे, निसर्गामध्ये गेले पाहिजे. पक्ष्यांची चिवचिवणे, थवे म्हणजे बंच ऑफ बर्ड्स, तर थवे निहाळणे, जंगलातील विविध पशुपक्ष्यांचे आवाज ऐकणे, पशुपक्ष्यांना पाहणे, मोकळे आकाश, वाहती नदी, झाडे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहता आल्या पाहिजे, याची मजा लुटता आली पाहिजे. आता मला सांगायचं तर मला मी अभ्यासामध्ये फार हुशार नव्हतो पण खेळायला मला फार आवडायचे. बॅडमिंटनची सवय मला लहान वयातच लागली आणि मग ह्या लहान वयापासूनच स्पर्धामध्ये मी खूप बक्षिसं मिळवली. चषक म्हणजे खूप सारे ट्रॉफीज, ढाली मिळवल्यात आणि याचे फोटो तुम्ही पाहिले असेल. तर म्हणून तुम्हीसुद्धा खेळामध्ये पण आपलं करिअर करा किंवा खेळ आवडत असेल तर त्याच्यामध्ये हे करा. आयुष्यामध्ये आता तुम्ही बघताय कोरोनामध्ये इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपल्याला व्यायाम गरजेचा आहे, चांगलं सकस आहार गरजेचा आहे. तर हे करण्यासाठी तुम्हाला रोज व्यायाम केला पाहिजे. किमान कोणाला वेळ मिळत नाही पण वेळ काढावा लागतो.
तर खेळामुळे काय होतं, शिस्त येते. त्यानंतर सामना कसा खेळायचा, कधी हारायचं, कसं जिंकायचं हे आपल्याला मिळतं. त्याचबरोबर आनंद मिळतो. रोज व्यायाम केला तर आपल्याला व्यायामामुळे शरीराला ताकद येते. आपल्या सगळ्या अवयवांना व्यायामाची सवय लागते. आणि म्हणून ते स्वतःचा अनुभव सांगतात की जेव्हा ते रोज व्यायाम करत नाही त्यावेळेला ते जेवतही नाही. जसं आपण रोज आठवणीने जेवण करतो, आपल्यासाठी जेवण आवश्यक असतं, त्याप्रमाणे व्यायामसुद्धा आवश्यक असतो. मग तो कोणताही असू दे, खेळण्यात मैदानातला असू दे, क्लबमधला असू दे किंवा जिममधला किंवा कुठलाही, तर तुम्ही तो व्यायाम नक्की केला पाहिजे. आयुष्यातली प्रत्येक गोष्ट शाळा आणि कॉलेजमध्ये शिकता येते असं नाही. अनुभव आपल्याला शिकवत असतात. जसजसं आपण मोठे होतो तसतसं आपले येत जाणारे अनुभव आपल्यासाठी शिक्षक बनतात. टेनिसमध्ये एखादा चेंडू बाहेर गेला आहे तर तो आपणच पडताळतो, म्हणजे तो 4 आहे की 6 आहे, तर हे आपल्याला माहिती पडतं. तसंच आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला काय गरजेचं आहे, काय बरोबर आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे. आपण दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वावलंबी झालं पाहिजे. आता तुम्ही म्हणजे लेखक म्हणतात नातवंडांना की तुम्ही आता तिसऱ्या सहस्त्रक 3000 इयर्समध्ये आपण जातो आहे. तर तिथे वेगवेगळी टेक्नॉलॉजी येणार आहे. संपर्क माध्यम, आता तुम्ही बघताय नेट आहे, 4G आहे, 5G आहे, अजून तर किती काय काय. तुम्ही मेलद्वारे इंटरनेटद्वारे एकमेकांशी संपर्क साधता. आता शाळा तुम्हीच बघा की घरामधून चालू आहे. शिक्षक घरी आहे, मुलं बाहेर आहे आणि ते शिकवत आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी बदलत चालल्या आहेत. परंतु आपण काय केलं पाहिजे, शेवटी आजोबा काय सांगतात नातवंडांना, कुटुंबियांशी, आपल्या मित्रमंडळींशी, आपल्या लोकांशी संपर्क तुटू देऊ नका. हाय हॅलो करण्यासाठी फक्त इमोजीस दाखवणं गरजेचं नाही. चहा पिण्यासाठी चहा पाठवणं किंवा पाऊस पडतो आहे तर भजी पाठवणं हे गरजेचं नाही. तर खरोखर एकमेकांशी रिलेशनमध्ये राहणं, एकमेकांशी गप्पा मारणं, टाईम स्पेंड करणं हे सुद्धा खूप खूप गरजेचं आहे. आणि यामुळे तुमच्यामधल्या शारीरिक आणि मानसिक, मेंटली आणि फिजिकल याच्यामध्ये खूप फरक पडतो. आणि म्हणून आजोबा आपल्या नातवंडांना सांगत आहेत की तुम्हाला या येणाऱ्या सहस्त्रकासाठी म्हणजे 3000 वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. सप्रेम तुमचा आजोबा. तर अशा प्रकारे आजोबांनी आपल्या नातवंडांना लिहिलेलं पत्र आहे. अतिशय सोपा धडा आहे. तुम्ही हे नीट ऐकून घ्या. याच्याशी रिलेटेड याच्यावर जे स्वाध्याय म्हणजे टेक्स्टबुक खाली जे प्रश्न उत्तर आलेत ते मी पाठवणार आहे. ते लिहायचे आहे. आवडता खेळ हा कॉम्पोजिशन तुम्हाला स्वतः लिहायचा आहे. धन्यवाद.